हरे कृष्ण। जय श्री श्री राधा गोविंद देव जी की जय। श्री जगन्नाथ बलदेव सुभद्रा मई की जय। श्री श्री गौर निताय भगवान की जय। श्रीला प्रभुपाद की जय। गुरु महाराज जी की जय। जय राधा माधव कुंज बिहारी। जय राधा माधव कुंज बिहारी। गोपी जनवल्लभ गिरिवरधारी। जय गोपी जन वल्लभ गिरिवरधारी। यशोदानंदन व्रज जनरंजन। यशोदानंदन व्रज जनरंजन। जमुना तीरावनचारी। जमुना तीरावनचारी। जय राधा माधव कुंज बिहारी। जय राधा माधव कुंज बिहारी। श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद। श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्त। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे रामो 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे रामो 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे हरे रामो रामो हरे हरे। जय राधा गोविंद राधा गोविंद श्री राधे। जय गौरानिताय गौरानिताय गौरानिताय। जय गौरानिताय। जय जय प्रभुपाद प्रभुपाद प्रभुपाद। जय गुरुदेव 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 गुरुदेव। हरिनाम संकीर्तन की जय। श्रील प्रभुपाद की जय। गुरु महाराज जी की जय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते
वासुदेवाय नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवतीरुत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमो ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्त वृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण प्रभुजी माताजी सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या विशेष दिवशी, कारण आज एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी श्रीमद भागवताची चर्चा करणं याला पण विशेष महत्व आहे. तर आपण मागच्या वेळेला पाहत होतो की कशा प्रकारे असे अष्टांग योगी जे विराट रूपावर आपलं लक्ष केंद्रित करतात, ज्यांना भौतिक आनंदाची अभिलाषा इच्छा अजून आहे, अशा अष्टांग योग्यांसाठी कशा प्रकारे भगवंतांच्या विराट रूपावर ध्यान केंद्रित करून त्यांना क्रमशः मुक्ती प्राप्त होते. क्रमशः म्हणजे स्टेप बाय स्टेप, एका एका स्तराने, आणि ते वेगवेगळे कोणते स्तर आहेत त्याच्यावर आपण चर्चा सुरू केली होती. तर आपण श्लोक क्रमांक 28 पासून पाहू. तर यापैकी काही श्लोक सुरुवातीचे थोडेसे टेक्निकल आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये जर तुम्ही तात्पर्य पाहिलं तर ह्या भौतिक जगातला जो सर्वोच्च ग्रह आहे त्या ग्रहाच्या पलीकडे कशा प्रकारचे आवरण आहेत भौतिक जगामध्ये आणि आध्यात्मिक जगामध्ये, दोघांना वेगवेगळं करणारे आवरण कोणते कोणते आहेत त्याच्याबद्दल चर्चा केलेली आहे. आणि त्याच्या अगोदर सर्वात पहिला प्रश्न की भौतिक जगातला सर्वात श्रेष्ठ ग्रह कोणता? प्रभूजीच माताजीच हरे कृष्ण. आपण पाहिलेला आहे काही वेळेला. हरे कृष्ण. ब्रह्मलोक प्रभूजी. हा, ब्रह्मलोक, सत्यलोक. हा ब्रह्मलोक किंवा सत्यलोक. खूप छान. तर आपण श्लोक क्रमांक 28 पासून सुरुवात करूया. कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. ततो विशेषं प्रतिपद्य निर्भय ततो विशेषं प्रतिपद्य निर्भय तेनात्मनापोनलमूर्तिरत्वरन् तेनात्मनापोनलमूर्तिरत्वरन् ज्योतिर्मयो वायुम् उपेत्य काले वाय्वात्मनाखं बृहदात्मलिङ्गम् कुणाला वाचायचं आहे का? प्रभूजीच माताजी हरे कृष्ण. संजना माताजी हरे कृष्ण. येस. हरे कृष्ण प्रभुजी. धन्यवाद. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. फक्त सत्यलोके पोहोचल्यानंतर स्थूल शरीरासारख्या दिसणाऱ्या शरीरात सूक्ष्म शरीराने निर्भयपणे समाविष्ट होण्याला विशेषत्वाने सामर्थ्य होतो आणि हळूहळू एकामागून एक अशा जीवनाच्या अवस्था प्राप्त करून घेतो.
तो प्रथम मृण्मय, नंतर जलमय, अग्निमय, तेजोमय, वायुमय अशा अवस्था मिळवीत शेवटी आकाश स्वरूपाला प्राप्त होतो. तात्पर्य: आध्यात्मिक पूर्णत्व आणि अभ्यासाच्या सामर्थ्याने जो मनुष्य ब्रह्मलोकामध्ये किंवा सत्यलोकामध्ये जाऊ शकतो, तो 3 निरनिराळे प्रकारचे पूर्णत्व प्राप्त करण्यास पात्र ठरतो. पुण्यकर्मांच्या सामर्थ्यावर ज्याने विशिष्ट ग्रहलोक प्राप्त केला आहे, त्याला त्याच्या तुलनात्मक पुण्यकर्माच्या बळावर वेगवेगळे ग्रहलोक मिळतात. ज्याने विराट किंवा हिरण्यगर्भाच्या उपासनेने स्थान मिळवले आहे, त्याला ब्रह्मदेवांसोबतच मुक्ती प्राप्त होते. परंतु भक्ती सेवेने जो स्थान मिळवतो, तो ब्रह्मांडाच्या निरनिराळ्या आवरणातून कसा जातो आणि शेवटी परम अस्तित्वाच्या परिपूर्ण वातावरणात आपले आध्यात्मिक स्वरूप कसे प्रकट करतो, याविषयी या ठिकाणी विशेषात्मक उल्लेख आढळतो. श्रील जीव गोस्वामींच्या मते सर्व ब्रह्मांडे वर आणि खाली एखाद्या गुच्छाप्रमाणे एकत्रित झालेली असतात आणि त्यातील प्रत्येकावर स्वतंत्रपणे 7 पदरी आवरण असते. सप्तवर्णाच्या पलीकडे जलाचे आवरण असते आणि प्रत्येक आवरण पूर्वीच्या आवरणापेक्षा 10 पट विस्तृत असते. अशा सर्व ब्रह्मांडाची उच्छ्वासाद्वारे निर्मिती करणारे भगवंत ब्रह्मांडाच्या गुच्छावर पहुडलेले असतात. कारण समुद्रातील जल हे ब्रह्मांडाच्या जलावरणापेक्षा वेगळे असते. ब्रह्मांडाचे जलावरण भौतिक आहे, तर कारण जल दिव्य आहे. अर्थात या ठिकाणी उल्लेख केलेले जलावरण म्हणजे सर्व जीवांच्या मिथ्य अहंकारांचे आवरण असल्याचे मानले जाते. आणि येथे सांगितलेली एकामागून एक भौतिक आवरणातून मुक्त होण्याची क्रमिक प्रक्रिया ही स्थूल भौतिक देहाच्या मिथ्य अहंकारयुक्त संकल्पनेपासून हळूहळू मुक्त होऊन भगवत धामाच्या परिपूर्ण वातावरणात विशुद्ध आध्यात्मिक देह प्राप्त होईपर्यंत सूक्ष्म शरीराशी तादात्म्य करण्याची प्रक्रिया आहे. श्रीधर स्वामी या तथ्याची पुष्टी करताना म्हणतात की भगवंतांनी भौतिक प्रकृतीच्या एका भागास चालना दिल्यावर त्या भागास महत्तत्व असे म्हटले जाते. महत्तत्वाच्या आंशिक भागास मिथ्य अहंकार असे म्हणतात. मिथ्य अहंकाराचा एक भाग शब्द आणि शब्दाचा एक भाग म्हणजे वायू आहे. वायूच्या या एका भागाचे रूपांतर होते आणि रूपामुळे विद्युत शक्ती किंवा अग्नी निर्माण होतो. अग्नी हा पृथ्वीचा गंध निर्माण करतो आणि गंधापासून स्थूल पृथ्वी निर्माण होतो आणि या सर्वांच्या एकत्रित संमिश्रणातून विश्वसृष्टी निर्माण होते. या विश्वाचा व्यास दोन्ही बाजूंनी 4 महापद्म मैल इतका आहे. त्यानंतर विश्वाच्या आवरणांची सुरुवात होते. ब्रह्मांडाच्या आवरणापैकी पहिले आवरण 80 दशलक्ष मैल इतके विस्तृत आहे आणि त्यापुढे एका मागोमाग एक असे अग्नी, तेज, वायू आणि आकाश यांचे आवरण आहे. त्यापैकी प्रत्येक आवरण हे पूर्वीच्या आवरणापेक्षा 10 पट अधिक विस्तृत आहे. भगवंतांचा निर्भय भक्त यापैकी प्रत्येकाचे भेदन करतो आणि अंततः सर्व काही दिव्य स्वरूपात असणाऱ्या परिपूर्ण वातावरणात प्रवेश करतो. पुढे तो एखाद्या वैकुंठ लोकात प्रवेश करून भगवंतासारखेच रूप प्राप्त करतो आणि प्रेममयी दिव्य भगवत सेवेत निमग्न होतो. भक्तिमय जीवनाचे हेच परमश्रेष्ठ पूर्णत्व आहे. याच्या पलीकडे पूर्ण योगाने इच्छा करण्याजोगे अथवा प्राप्त करण्यासारखे काहीही नसते. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. श्रील प्रभुपाद की जय. जय. तर आपण एकदा ब्रह्मांडाचं हे पाहू, प्लॅनेटरी सिस्टम. तर या तात्पर्याला समजण्यासाठी आपण 2 गोष्टींचा एकदा पाहू. एक आहे की 3 प्रकारच्या व्यक्तींबद्दल इथे उल्लेख आहे श्रेष्ठ गती प्राप्त होण्यामध्ये. कोणते 3 प्रकारचे आहेत व्यक्ती की ज्यांचं भौतिक पुण्यकर्म आहे, ते व्यक्ती या भूरलोक म्हणजे पृथ्वी लोकाच्या वर स्वर्गलोकापर्यंत असे लोक गती प्राप्त करू शकतात, श्रेष्ठ ग्रह प्राप्त करू शकतात, जिथे की भौतिक आनंद उपभोगण्याची क्षमता ही पृथ्वी लोकापेक्षा कितीतरी अधिक प्रमाणात आहे, ज्याच्यावर आपण अगोदर चर्चा केलेली आहे. त्याहूनही श्रेष्ठ असे व्यक्ती जे की भगवंतांच्या विराट रूपाला, आपण एकदा याच्यामध्ये पाहू की जो व्यक्ती पुण्यकर्माच्या सामर्थ्यावर उच्च ग्रह प्राप्त करतो त्याला स्वर्गलोकापर्यंत गती प्राप्त होते. जो भगवंतांच्या विराट रूपाची उपासना करतो, ध्यान करतो, अशा व्यक्तीला इथे सांगितलंय की सर्वात अगोदर ब्रह्मलोकापर्यंत किंवा सत्यलोकापर्यंतची गती प्राप्त होते आणि त्या ठिकाणी त्यांची ध्यान साधना पुढे राहून त्यांच्या वरचे आवरण एका मागोमाग एक
त्याच्यातून भेदून तो पुढे प्रवास करतो. आणि हे आवरण कोणते आहेत याच्यासाठी मी तुम्हाला एक चार्ट दाखवेल, जो की भक्तिवैभव या सेशनसाठी बनवलेला आहे आणि त्या भक्तांना पण दाखवलेला आहे. तर या पूर्ण चार्टमध्ये तुम्ही सगळं पाहण्याची गरज नाहीये. फक्त उजव्या बाजूला खाली हे वेगवेगळ्या रंगांमध्ये जे आपल्याला साऊंड म्हणजे पंचमहाभूत आणि पंचमहाभूतांचे जे विषय आहेत, जे सेन्स ऑब्जेक्ट, त्यांचं वर्णन आहे. फक्त एवढाच भाग पहा आपण. ठीक आहे. तर सर्वात अगोदर ह्या सृष्टीची निर्मिती होताना सर्वात जो सूक्ष्म घटक आहे पंचमहाभूतांचा, तो घटक आहे म्हणजे आकाश. आणि त्या आकाशाची निर्मिती शब्द म्हणजे साऊंडला आपण मराठीमध्ये अजून काय म्हणतो, ध्वनी. ध्वनी. ध्वनीच्या माध्यमातून आकाश, आणि त्यानंतर स्पर्श यांची निर्मिती होते. स्पर्शाच्या माध्यमातून हवा, त्यानंतर रूप, आणि रूपाच्या माध्यमातून अग्नी, अग्नीच्या माध्यमातून चव, चवीच्या माध्यमातून पाणी, पाण्याच्या माध्यमातून स्मेल म्हणजे वास, आणि त्या वासाच्या माध्यमातून पृथ्वी. तर याच्यामधून आपण एक बघतो की 5 जे पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, जल, वायू, अग्नी आणि आकाश, या 5 पंचमहाभूतांमध्ये आपल्याला कोणती सिक्वेन्स दिसत आहे का प्रभूजी, माताजी? कोणी प्रयत्न करेल का? काय विशेष आहे ज्या सिक्वेन्समध्ये या 5 घटकांचा इथे सांगितलेलं आहे? की जर शेवटून पाहिलं आपण, पृथ्वी अगोदर येते, याचा अर्थ स्थूल घटक जे आहेत पंचमहाभूतांपैकी ते सर्वात शेवटी निर्माण होतात. आणि ज्यावेळेस एखादा योगी या भौतिक इहलोकाला सोडून आध्यात्मिक जगताकडे प्रवास करतो, तर स्थूल घटक सर्वात अगोदर पार करतो. आणि स्थूल घटक पार केल्यानंतर सूक्ष्म आणि त्याच्यानंतर अजून सूक्ष्म असे पंचमहाभूतांचे घटक तो योगी पार करतो. याचा अर्थ सगळ्यात स्थूल घटक कोणतं याच्यापैकी? पृथ्वी, अर्थ म्हटलेलं याला. आणि पृथ्वीनंतर हे पृथ्वीचं आवरण जे सांगितलेलं आहे ते जवळपास 80 दशलक्ष मैल इतकं हे आवरण सांगितलेलं आहे. निरनिराळ्या आवरणातून, एक मिनिट, इथे 80 दशलक्ष कुठे पाहिलं आपण? खालच्या ओळीमध्ये सगळ्यात लास्ट. सगळ्यात शेवटी, इथे. तर हे जे 80 दशलक्ष मैल आहे ते सर्वात स्थूल घटकाचं आवरण आहे पृथ्वी. त्याच्यानंतर जे पाणी, त्याचं आवरण हे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक मोठं. आणि पाण्यानंतर अग्नी आहे, आणि अग्नीनंतर वायूनंतर आकाश. तर या स्थूल घटकांपासून ते जे सूक्ष्म घटक आहेत त्यांचे आवरण या ब्रह्मांडांवर आपल्याला पाहायला मिळतात. तर हे पूर्ण 14 ग्रह लोकांचं मिळून एक ब्रह्मांड झालं. आणि या ब्रह्मांडांवर वेगवेगळ्या पंचमहाभूतांचे 5 वेगवेगळे आवरण आहेत. आणि या पंचमहाभूतांच्या आवरणांच्या पलीकडे आध्यात्मिक सृष्टी, आध्यात्मिक जगत आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे वैकुंठ ग्रह आपल्याला पाहायला मिळतात श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे. आणि अशा प्रकारचा योगी जो भगवंतांवर भक्ती मार्गाने ध्यान केंद्रित करतो, तर जो अष्टांग योग मार्गाचं पालन करत आहे तो पण अंततः भगवंतांना प्राप्त करेल. परंतु त्यांना स्टेप बाय स्टेप एका एका आवरणातून पार करून अगोदर ब्रह्मलोकात जावं लागेल. ब्रह्मलोकानंतर पृथ्वी, जल, वायू, अग्नी आणि आकाश. एक मिनिट, सिक्वेन्स बरोबर सांगितले मी. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या 5 घटकांच्या आवरणामधून तो जातो आणि अंततः भगवंतांच्या वैकुंठ लोकांपैकी एका वैकुंठ लोकाला प्राप्त करतो. तर अशा अध्यात्मवादी व्यक्तीसाठी भगवंतांच्या भगवत धामामध्ये प्रवेश करणं हे सर्वश्रेष्ठ गंतव्य स्थान आहे. आणि अशा भगवत धामाच्या पलीकडे किंवा वैकुंठ लोकाच्या पलीकडे प्राप्त करण्यासारखं
अजून कोणतीच दुसरी गोष्ट पूर्ण या निर्माणामध्ये, भौतिक निर्माण असो किंवा आध्यात्मिक निर्माणामध्ये नाहीये. तर कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीच माताजीच? काही मुद्दे थोडेसे टेक्निकल वाटू शकतील, पण त्याच्यासाठी आपण 2 गोष्टींचा आधार घेतला. एक तर आहे 14 ग्रहलोकांपैकी कशा प्रकारे कुणाला स्वर्गलोकापर्यंतचे ग्रह प्राप्त होतात, कुणाला ब्रह्मलोकापर्यंतचे ग्रह प्राप्त होतात, आणि अंततः जो भक्ती मार्गावर आहे त्याला वैकुंठ लोक कसे प्राप्त होतात, आणि जो विराट रूपावर ध्यान केंद्रित करतो त्याला ब्रह्मलोक प्राप्त झाल्यानंतर कशा प्रकारे वेगवेगळ्या आवरणांमधून पृथ्वी, जल, वायू, अग्नी आणि आकाश या 5 आवरणांमधून कशा प्रकारे अंततः भगवत धामाला तो योगी प्राप्त करतो. परंतु समजण्याचा मुद्दा हा की हे जे आवरण आहेत खूप मोठे मोठे, म्हणजे 80 दशलक्ष मैल एवढं विस्तृत असे हे आवरण आहेत. आणि ह्या आवरणांच्या अगोदर पण अशा प्रकारचा योगी हा जर कोणत्या भौतिक ब्रह्मांडातल्या ग्रहातील भौतिक आनंदाच्या प्रती आकर्षित झाला, आकृष्ट झाला, तर त्याला त्या ठिकाणी राहणं आणि त्या भौतिक लाभांचा उपभोग घेणं हे क्रमप्राप्त आहे. तर याच्यावरून आपण काय शिकतो की जर आपण भक्ती मार्गाचं पालन केलं नाही, दुसऱ्या आध्यात्मिक मार्गांचं जरी पालन करायचं ठरवलं, तरी भगवत धामाला प्राप्त करण्याचा मार्ग हा खूप जास्त खडतर किंवा लांब लचक आहे. परंतु भक्ती मार्गाचं पालन करून भागवत सांगतं की या सर्व आवरणांमधून एका क्षणात लगेच भक्तियोगी पार करू शकतो. परंतु एका अष्टांग योगासाठी ही क्रमशः मुक्ती आहे. क्रमशः मुक्तीचा अर्थ आहे स्टेप बाय स्टेप लिबरेशन, म्हणजे क्रमाक्रमाने त्याला श्रेष्ठ ग्रह प्राप्त होतो, त्यानंतर पुढची प्रगती तिथून सुरू राहते. कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. समजण्यासाठी अवघड आहे का हे? सगळे शांत आहेत? समजतंय प्रभूजी. समजतंय ना? ती एक गोष्ट मी मान्य करू शकतो की निश्चित त्याच्यामध्ये टेक्निकल तांत्रिक जे डिटेल्स आहेत ते भरपूर आहेत, परंतु हेच दर्शवतं की जर आपण भगवंतांना सरळ भक्ती मार्गाने जर शरण नाही गेलो आणि भगवत धामात तरी पण जायचंय, तर भगवत धामात पोहोचण्याचा मार्ग आहे, परंतु खडतर आहे तो. आणि हे सर्व स्टेप बाय स्टेप, म्हणजे क्रमाक्रमाने ह्या सर्व मुक्तीच्या अवस्था प्राप्त करणं हे क्रमप्राप्त आहे. पण पुढे जाऊन या अध्यायाच्या शेवटी श्लोक क्रमांक 33 पासून आपल्याला हे पण पाहायला मिळेल की शुकदेव गोस्वामी अष्टांग योग मार्गाचं इतकं विस्तृत वर्णन केल्यानंतर त्यांचं कन्क्लुजन, त्यांचा निष्कर्ष काय आहे, ही सर्व चर्चा केल्यानंतर तर ते पण पाहणं खूप महत्वाचं आहे की शुकदेव गोस्वामी त्यांच्या मते भगवंतांना प्राप्त करण्याचा सर्वात सोयीस्कर आणि श्रेष्ठ मार्ग कोणता याच्याबद्दल पण त्यांचा निष्कर्ष सांगतात. आपण श्लोक क्रमांक 33 पासून पाहू. श्लोक क्रमांक 29 कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. घ्राणेन गंधम रसनेन वैरसम रसनेन वैरसं रूपं च दृष्ट्या श्वसनं त्वचैव रूपं च दृष्ट्या दृष्ट्या श्वसनं त्वचैव श्रोत्रेण चोपेत्य नभो गुणत्वम् श्रोत्रेण चोपेत्य नभो गुणत्वं प्राणेन चाकूतिमुपैति योगी प्राणेन चाकूतिमुपैति योगी. हरे कृष्णा. कुणाला वाचायचं आहे का प्रभूजी? योजना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. सादर प्रणाम. धन्यवाद. अशा प्रकारे भक्त निरनिराळ्या इंद्रियांचे सूक्ष्म विषय, उदाहरणार्थ घ्राणेंद्रियांनी गंध, रसनेंद्रियाने रस, चक्षुरेंद्रियांनी रूप, त्वगिंद्रियाने स्पर्श, श्रवणेंद्रियाने शब्द आणि भौतिक क्रियांद्वारे इंद्रिये पार करून जातो. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा आकाशापलीकडे सूक्ष्म आवरणे असून ती ब्रह्मांडाच्या प्राथमिक आवरणांसारखीच आहेत. स्थूल आवरणे म्हणजे सूक्ष्म कारणांच्या आंशिक घटकांचा विकास असतो. म्हणून योगी किंवा भक्त स्थूल तत्वांचा
विलय करतानाच घ्राणेंद्रियांद्वारे गंध यांसारखी सूक्ष्म कारणेही सोडून देतो. अशा रीतीने विशुद्ध आध्यात्मिक स्फुल्लिंग अर्थात जीव भगवत धामात प्रवेश करण्यास पात्र व्हावे म्हणून सर्व भौतिक कल्मशांपासून शुद्ध होतो. हरे कृष्ण प्रभूजी. सादर प्रणाम. श्रील प्रभुपादजी की जय. की जय. धन्यवाद माताजी. तर इथे परत ह्याच चार्टला आपण रेफर करताना 5 जे पंचमहाभूत पाहिले आपण, की पृथ्वी पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश यांच्यासोबतच 5 जे विषय आहेत, म्हणजे इंद्रिय विषय, सेन्स ऑब्जेक्ट, ते आहेत की वास, नंतर चव, रूप, टच म्हणजे स्पर्श आणि ध्वनी. तर ह्या 5 जे इंद्रियांचे विषय आहेत त्यांना पण स्थूल पासून सूक्ष्म घटकांप्रमाणे त्याच क्रमाने एक योगी जो आहे तो सोडून देतो या भौतिक जगामध्ये. जसं की इथे सांगितलेलं आहे की घ्राणेंद्रियांनी गंध, म्हणजे जसं की नाक आहे, नाकातून आपण वास घेऊ शकतो, तर ह्या गंध, ह्या सेन्स ऑब्जेक्ट म्हणजे विषयाचा हा योगी त्याग करतो भौतिक जगातून आध्यात्मिक जगात जाताना. त्याचप्रमाणे रसनेंद्रियांनी रसनेंद्रिय म्हणजे जिव्हा किंवा जीभ, यांनी रस जाणून घेण्याची जी क्रिया आहे त्याला योगी त्याग करतो. त्याचप्रमाणे चक्षु म्हणजे डोळे, या डोळ्यांचे जे सेन्स ऑब्जेक्ट विषय वस्तू आहेत, रूप यांना, त्याचप्रमाणे त्वचेने स्पर्श यांना आणि कानांनी शब्द किंवा ध्वनी यांना हा योगी पार करून जातो आध्यात्मिक जगत प्राप्त करताना. तर ज्याप्रमाणे आपण शरीर याचा त्याग करतो जे की स्थूल घटकांपासून बनलेलं आहे, त्याचप्रमाणे ह्या स्थूल घटकांच्या आवरणांना पण आपण पार करून जातो आध्यात्मिक जगतात जाताना. आणि ह्या स्थूल घटकांच्या संबंधित जे विषय वस्तू आहेत, वास, चव, रूप, स्पर्श आणि ध्वनी इत्यादी या विषय घटकांना, विषय वस्तूंना पण असा जो अष्टांग योगी आहे तो पार करून भगवत धामामध्ये प्रवेश करतो. पुढे जाऊ आपण श्लोक क्रमांक 30. सभूत सूक्ष्मेंद्रिय सन्निकर्षम भूत सूक्ष्मेंद्रिय सन्निकर्षं मनोमयं देवमयं विकार्यं देवमयं विकार्यं संसाद्य गत्या सहतेन याति याति विज्ञानतत्त्वं गुणसन्निरोधम्. गुणसन्निरोधम्. तर इथे सांगितलंय की अशा स्थूल तथा स्थूल नंतर सूक्ष्म आवरणांना पार केल्यानंतर पुढे हा अष्टांग योगी कशा प्रकारे पुढच्या स्तराला प्राप्त करतो. कुणाला रसप्रदा सुमुखी माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री प्रभुपाद की जय. अशा रीतीने भक्त स्थूल आणि सूक्ष्म आवरणांना पार करून अहंकाराच्या स्तरावर प्रवेश करतो. त्या स्तरावर तो प्राकृतिक गुणांचा रज आणि तम या सनिष्कर्ष बिंदूमध्ये लय करून सात्विक अहंकारापर्यंत पोहोचतो. यानंतर संपूर्ण अहंकार महत्तत्वामध्ये विलीन होतो आणि तो विशुद्ध आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर येतो. तात्पर्य: पूर्वी आपण अनेक वेळा चर्चा केल्याप्रमाणे शुद्ध आत्मसाक्षात्कार म्हणजे स्वतःस भगवंतांचा शाश्वत सेवक म्हणून स्वीकारण्याची शुद्ध भावना होय. अशा रीतीने मनुष्य दिव्य प्रेममयी भगवत सेवा करण्याच्या आपल्या मूळ स्थितीत पुन्हा स्थित होतो. ही गोष्ट पुढील श्लोकात स्पष्टपणे सांगितली जाईल. भगवंतांकडून कोणत्याही लाभाची अपेक्षा न करता दिव्य प्रेममयी भगवत सेवा करण्याची ही स्थिती भौतिकवादी इंद्रिये जेव्हा शुद्ध होतात आणि इंद्रियांची मूळ शुद्ध स्थिती जेव्हा पुनरुज्जीवित होते तेव्हा प्राप्त होते.
या ठिकाणी योग पद्धतीद्वारे इंद्रिय शुद्ध करण्याची प्रक्रिया सांगण्यात आली आहे. ही योग पद्धती म्हणजेच स्थूल इंद्रिये तमोगुणात विलीन करणे आणि सूक्ष्म इंद्रिये रजोगुणात विलीन करणे होय. मन हे सत्वगुणाचे असते आणि म्हणूनच त्याला देवमय असे म्हटले आहे. आपण भगवंतांचे शाश्वत सेवक आहोत अशा दृढ श्रद्धेमध्ये मनुष्य स्थिर होतो. तेव्हा मनाची पूर्ण शुद्धी होते. म्हणून केवळ सत्वगुण प्राप्त करणे ही देखील भौतिकच गोष्ट आहे. भौतिक सत्वगुणाचाही स्तर पार करून विशुद्ध सत्वगुणात अर्थात वासुदेव सत्व स्तरावर स्थित झाले पाहिजे. हा वासुदेव सत्व स्तर मनुष्यास भगवद्धामात प्रविष्ट होण्यासाठी सहाय्य करतो. या संदर्भात आपण ध्यानात घेतले पाहिजे की भक्ताने बंधमुक्त होण्याची उपरोक्त क्रमिक प्रक्रिया जरी अधिकृत असली तरी ती वर्तमान युगात व्यवहार्य नाही. कारण योगाभ्यासाविषयी लोक पूर्णपणे अनभिज्ञ आहेत. व्यावसायिक लोक जे तथाकथित योगाभ्यासाचे शिक्षण देतात त्यामुळे शारीरिक लाभ होऊ शकेल, परंतु अशा अल्प लाभाने किंवा यशाने या श्लोकामध्ये सांगितलेली मुक्ती प्राप्त करण्यास मदत होऊ शकत नाही. 5 सहस्र वर्षापूर्वी जेव्हा परिपूर्ण वैदिक संस्कृती अस्तित्वात होती तेव्हा या ठिकाणी सांगितलेली योग पद्धती म्हणजे सर्वांसाठी एक साधारण गोष्टच होती. कारण सर्वांनाच, विशेषतः ब्राह्मण आणि क्षत्रियांना, घरापासून दूर राहून गुरुकुलामध्ये आध्यात्मिक गुरूच्या आश्रयाखाली ब्रह्मचर्यावस्थेत दिव्य कलेचे प्रशिक्षण दिले जात असे. तथापि आधुनिक मनुष्य किती झाले तरी ही योग पद्धती जाणण्यास असमर्थ आहे. यासाठीच श्री चैतन्य महाप्रभूंनी या युगातील नवोदित भक्तांसाठी ही योग पद्धती पुढील प्रमाणे विशिष्ट प्रकारे सुलभ केली. शेवटी दोहोंच्या अंतिम परिणामात काहीही फरक नाही. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मनुष्याने भौतिक योगाचे आध्यात्मिक महत्त्व जाणावे. विविध योनीतील जीव हे त्यांच्या सकाम कर्माच्या क्रिया आणि प्रतिक्रियांमुळे निरनिराळ्या प्रकारच्या बद्ध अवस्थेत आहेत. परंतु निरनिराळी कार्य करीत असताना जो भक्तियोगामध्ये थोडीफार प्रगती करतो तो भगवंतांच्या तसेच आध्यात्मिक गुरूच्या अहेतुकी कृपेमुळे भगत सेवा करण्याचे महत्त्व जाणू शकतो. भगवंत एका प्रामाणिक जीवाची आपला अधिकृत प्रतिनिधी असलेल्या आध्यात्मिक गुरूशी भेट घडवून आणतात व अशा प्रकारे त्याला मदत करतात. अशा आध्यात्मिक गुरूच्या मार्गदर्शनाने मनुष्यास भक्तियोगाचे बीज प्राप्त होते. श्री चैतन्य महाप्रभूंनी सांगितले आहे की भक्ताने भक्तियोगाचे बीज आपल्या हृदयामध्ये पेरावे आणि भक्तांविषयी श्रवण, नामकीर्तन, यशगान आदी रूपांमध्ये जलसिंचन करून त्याचे पोषण करावे. अपराधरहित होऊन हरिनामाचे कीर्तन व श्रवण करण्याची सहज सुलभ प्रक्रिया त्वरितच मनुष्यास मुक्तीच्या स्तरापर्यंत उन्नत करते. हरिनाम जप करण्याच्या 3 अवस्था आहेत. प्रथम अवस्था म्हणजे अपराधयुक्त नामजप आणि नामाभास ही दुसरी, तर अपराधरहित किंवा शुद्ध नामजप ही तिसरी अवस्था आहे. नामाभासाच्या दुसऱ्या अवस्थेतच मनुष्य आपोआप मुक्त होतो आणि अपराधरहित शुद्ध नामाच्या अवस्थेत तो जरी शरीराने भौतिक जगातच असला तरी त्याने वास्तविक भगवद्धामात प्रवेश केलेला असतो. अपराधरहित नामाची अवस्था प्राप्त करण्यासाठी मनुष्याने पुढील प्रमाणे सावध असावे. आपण जेव्हा श्रवण आणि कीर्तनाविषयी बोलतो तेव्हा केवळ राम कृष्ण या पवित्र भगवान नामाचे किंवा व्यवस्थितपणे 16 अक्षरी मंत्र हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे श्रवण कीर्तन करावे असे नव्हे, तर भगवद्गीता आणि भागवत यांचेही भक्तांच्या सत्संगामध्ये अध्ययन व श्रवण केले पाहिजे. भक्तियोगाच्या प्राथमिक अभ्यासामुळे हृदयात पेरलेल्या बीजास अंकुर फुटेल आणि वर सांगितल्याप्रमाणे जलसिंचन केल्यामुळे भक्तिलता वाढू लागेल. योग्य रीतीने पोषण केल्याने भक्तिलता ब्रह्मांडाच्या आवरणांचेही भेदन करून पूर्वी सांगितल्याप्रमाणे ब्रह्मज्योतीपर्यंत पोहोचेल आणि त्याही पुढे जाऊन संख्यातीत वैकुंठ लोक असलेल्या आध्यात्मिक आकाशामध्ये पोहोचेल. या
चिदाकाशामध्ये सर्वात उच्च म्हणजे कृष्णलोक किंवा गोलोक वृंदावन आहे आणि भक्तिलता त्या ठिकाणी कुठे गेलं ते हे इथे प्रवेश करू. हो, भक्तिलता त्या ठिकाणी प्रवेश करून आदिपुरुष किंवा श्रीकृष्णांच्या चरण कमळांशी विसावेत. जेव्हा भक्त गोलोक वृंदावन भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमळांशी पोचतो तेव्हा श्रवण, अध्ययन तसेच शुद्ध भक्तीच्या अवस्थेतील नामसंकीर्तन या रूपातील जलसिंचनाची प्रक्रिया फलित होते. जरी तो या भौतिक जगामध्ये असला तरी त्या ठिकाणी भगवत प्रेमरूपी पक्व झालेली फळे तो चाखतो. उपरोक्त जलसिंचनाच्या प्रक्रियेमध्ये निरंतर संलग्न झालेले भक्तच केवळ भगवत प्रेमरूपी पक्व फळाचे आस्वादन करू शकतात. परंतु सेवा करणाऱ्या भक्ताने सदैव दक्ष असले पाहिजे की जेणेकरून अशा प्रकारे वाढलेली भक्तिलता नाश पावणार नाही, म्हणून त्याने पुढील बाबी ध्यानात ठेवाव्यात. हा, माताजी तुम्ही थकले आहात का? बरंच वाचलंय. नाही ओके प्रभूजी, ना वाचू तुम्ही शकते. वाचण्यासाठी? ठीक ठीक. हा. एखाद्याने शुद्ध भक्ताच्या चरणी केलेला अपराध हा उन्मत्त हत्तीप्रमाणे आहे. उन्मत्त हत्तीने जर सुंदर उपवनामध्ये प्रवेश केला तर तो संपूर्ण उपवन उद्ध्वस्त करतो. 2. ज्याप्रमाणे सर्व बाजूंनी कुंपण घालून वेलीचे संरक्षण केले जाते त्याप्रमाणे मनुष्याने शुद्ध भक्तांच्या चरणी अपराध होऊ न देण्याबाबत दक्ष असावे. 3. जलसिंचन करताना अनावश्यक तृणही वाढते आणि असे तृण काढून टाकले नाही तर भक्तिलतेचेही पोषण व्यवस्थित होऊ शकत नाही. 4. वस्तुतः हे तृण म्हणजे भौतिक सुखोपभोग स्वतंत्र व्यक्तिमत्व न ठेवता परमसत्यामध्ये आत्मविलीन करणे आणि धर्म, अर्थ, काम व मोक्ष यासारख्या अनेक कामना होत. 5. इतरही अनेक प्रकारची तृण आहे. उदाहरणार्थ प्रमाणित शास्त्रांच्या आदेशांचे उल्लंघन करणे, अनावश्यक कार्य, पशुहिंसा आणि भौतिक लाभ, पूजा आणि प्रतिष्ठा यांची उत्कट वासना. 6. जर पुरेशी काळजी घेतली नाही तर जलसिंचनाचे तृणच वाढेल व त्यामुळे प्रमुख लतेची वाढ खुंटते आणि अंतिम साध्य भगवत प्रेमरूपी फळ तयार होत नाही. 7. म्हणून भक्ताने प्रारंभापासूनच अत्यंत सावध रीतीने निरनिराळ्या प्रकारचे तृण काढून टाकले पाहिजे. त्यानंतरच भक्तिलतेची निरोगी वाढ होईल. 8. असे केल्याने भक्त भगवत प्रेमरूपी फळाचे आस्वादन करू शकतो आणि वर्तमान जीवनातही तो प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांबरोबर राहू शकतो व भगवंतांना पदोपदी पाहू शकतो. भगवंतांच्या सानिध्यात जीवनाचा निरंतर आनंद घेणे हे परम पूर्णत्व आहे आणि जो असे आस्वादन करू शकतो तो इतर कोणत्याही मार्गाने क्षणभंगूर उपभोगाची आकांक्षा करीत नाही. हरे कृष्ण प्रभूजी. श्रील प्रभुपाद की जय. धन्यवाद माताजी. मोठा होतं तात्पर्य आहे. तर इथे सांगितलेलं आहे की कशा प्रकारे अशा स्थूल आणि सूक्ष्म आवरणांना पार केल्यानंतर अशा प्रकारचा जो अष्टांग योगी आहे तो भौतिक प्राकृतिक गुणांचा म्हणजे तमोगुण, त्यानंतर रजोगुण आणि त्यानंतर सत्वगुणही या सर्व गुणांचा कशा प्रकारे भौतिक गुणांचा त्याग करतो आणि नंतर महत्त्वामध्ये विलीन होऊन भगवंतांना कशा प्रकारे प्राप्त करतो. तर इथे श्रील प्रभुपादजी तात्पर्यामध्ये खूप महत्त्वाचा मुद्दा सांगतात की 5000 वर्षापूर्वी भगवंतांनी ज्यावेळेस ह्या अष्टांग योगा पद्धतीची क्रिया अर्जुनाला सांगितली तर 6व्या श्लोकामध्ये आपण पाहतो भगवद्गीतेच्या की भगवंतांनी अर्जुनाला 6व्या श्लोकामध्ये ही अष्टांग योग पद्धतीची क्रिया सांगितली आणि ह्या क्रियेसाठी 1 मिनिट ह्या अष्टांग योग पद्धतीबद्दल अर्जुनाचं काय मत होतं? भगवंतांनी पूर्ण ही अष्टांग मार्ग पद्धतीचं वर्णन केल्यानंतर तर हा श्लोक महत्वाचा आपण एकदा म्हणू, मग याचा अर्थ पाहू.
चंचलम हि मन कृष्ण चंचल चंचलं कृष्ण कृष्ण प्रमाथी बलवदृढम् प्रमाथी प्रमाथी बलवदृढम् बलवृद्धळ तस्याहं निग्रहं मन्ये तस्याहं निग्रहं मन्ये मन्ये वायोरिव सुदुष्करम्. वायोरिव सुदुष्करम्. तर अर्जुन भगवंतांना सांगतात आणि श्रील प्रभुपादजी इथे तात्पर्यामध्ये सांगत आहेत की 5,000 वर्षांपूर्वी ज्यावेळेस भगवंतांनी ही योग प्रक्रिया सांगितली अष्टांग योग मार्गाची, त्यावेळेस अर्जुन भगवंतांना म्हणाले की हे कृष्ण, मन हे खूप चंचल आहे आणि खूप जास्त बलवान आहे आणि प्रमाथी प्रमाथी म्हणजे खूप जास्त ऑब्स्टिनेट, एजिटेटिंग म्हणजे खूप चलविचल करणारा आहे आणि खूप हट्टी आहे. ऑब्स्टिनेट म्हणजे हट्टी, एकदा हट्टाला पेटलं, एखादी भौतिक गोष्ट पाहिजे तर कशालाच हटत नाही पाठीमागे. त्यामुळे अशा मनाला नियंत्रित करणे, ह्या योग मार्गाचं पालन करण्यासाठी वायोर इव सुदुष्करम, की वाऱ्याला नियंत्रित करणं तरी शक्य आहे, परंतु त्याही पेक्षा जास्त अवघड आहे मनाला नियंत्रित करणं या अष्टांग योग पद्धतीचं मार्गक्रमण करून. तर श्रील प्रभुपादजी तात्पर्यामध्ये सांगतात की जर 5,000 वर्षापूर्वी अर्जुन, जे की पात्रतेमध्ये आपल्यापेक्षा कितीतरी श्रेष्ठ होते, त्यांना जर ही अष्टांग योग पद्धतीचा मार्ग जो आहे तो अतिशय कठीण, खडतर आणि अवघड वाटत आहे, तर आजच्या युगातील लोकांचं तर काय सांगायचं. श्रील प्रभुपादजी सांगतात की 5 सहस्त्र वर्षांपूर्वी जेव्हा परिपूर्ण वैदिक संस्कृती अस्तित्वात होती, तेव्हा या ठिकाणी सांगितलेली योग पद्धती म्हणजे सर्वांसाठी एक साधारण गोष्टच होती. कारण त्यांना गुरुकुलामध्ये विशिष्ट प्रकारचं ट्रेनिंग, प्रशिक्षण वगैरे दिलं जायचं. परंतु आधुनिक मनुष्य किती झाले तरी ही योग पद्धती करण्यास असमर्थ आहे. तर 5,000 वर्षांपूर्वी अर्जुनच या योग पद्धतीला जर अवघड म्हणत असेल, तर आपल्यासाठी, या आधुनिक जगातील मनुष्यासाठी निश्चितच महाखडतर आणि अवघड अशी ही पद्धती आहे. त्याच्यामुळे साधारण या कलियुगातील नवोदित भक्त, नवोदित म्हणजे न्यूफाईट, नवशिके, जे की आत्ताच भक्ती मार्गाला सुरुवात केली त्यांनी, अशा भक्तांसाठी चैतन्य महाप्रभूंनी सोपी सुलभ पद्धती कोणती सांगितली आहे? भगवंतांच्या हरिनामाचा, हरे कृष्ण महामंत्राचा जप. आणि या हरे कृष्ण महामंत्राच्या जपाविषयी श्री चैतन्य महाप्रभूंनी सांगितले की कशा एका प्रामाणिक भक्तासाठी भगवंत एका प्रमाणित भगवंतांच्या प्रतिनिधीची निवड करतात आणि त्यांना गुरुच्या रूपामध्ये आपल्या जीवनामध्ये आणतात. आणि हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, अशा प्रकारे भक्ती मार्गाच्या बीजाचं पालन करून त्याला कशा प्रकारे सिंचन करणं, कशा प्रकारे पाणी देणं आवश्यक आहे, कोण सांगेल? कोणती प्रक्रिया सांगितली जलसिंचनाची? एकदा आपल्या गुरुकडून भक्तिलता बीज प्राप्त केल्यानंतर भगवंतांच्या हा हा नाम संकीर्तन प्रभूजी हा श्रवण श्रवण, नामकीर्तन हा खूप छान. श्रवण आणि कीर्तन इत्यादी प्रक्रियेद्वारे या भक्तिलता बीजाला आपल्याला पाणी घालून मोठं करायचंय, त्याला वाढवायचंय. पण शास्त्र सांगतं की ज्या वेळेस आपण शेतामध्ये एखादं बीज रोपण करतो, एखादं धान्याचं पीक घेण्यासाठी, त्या धान्याच्या रोपासोबतच काय उगवतात? वीड्स. वीड्स म्हणजे मराठीमध्ये काय म्हणतो आपण त्याला? तृण तृण. हा, तृण हे उगवतं आणि त्या धान्याचा रोपाची जर आपल्याला रक्षा करायची असेल, त्याला जर व्यवस्थित वाढू द्यायचं असेल, तर ह्या तणाला किंवा तृणाला काढून टाकणं वेळेवर आवश्यक आहे. तर कोणते वेगवेगळे प्रकारचे तृण हे भक्तीच्या मार्गावर उगवतात, ज्यांच्यापासून आपण काळजी घेतली पाहिजे? सर्वात पहिलं मोठं तृण म्हणजे भगवंतांच्या शुद्ध भक्तांच्या प्रती केलेला अपराध. हा अपराध, याला चैतन्य चरितामृत या ग्रंथामध्ये हाती मत्त अपराध किंवा
मॅड एलिफंट ऑफेन्स, म्हणजे एका उन्मत्त हत्तीला जर आपण एखाद्या गार्डनमध्ये, एखाद्या बागेमध्ये, बगीच्यामध्ये सोडलं, तर काही मिनिटांमध्येच तो हत्ती पूर्ण बगीचा हा उद्ध्वस्त करू शकतो. इतकं त्याच्यामध्ये शक्ती असते आणि उन्मत्त झालेला हत्ती विशेष करून जास्त धोकादायक असतो. अशाच प्रकारे भगवंतांच्या, शुद्ध भक्तांच्या प्रती केलेला अपराध ही आपलं जन्मोजन्मांतराचं जे भक्तीचं जे क्रेडिट आहे, भक्तीचा जो लाभ आहे, त्या लाभाला नष्ट करू शकतं, जर आपण भगवंतांच्या, महान भक्तांच्या प्रती जर अपराध केला तर. आणि अशा प्रकारे एका भक्ती मार्गावर पादक्रमण करणाऱ्या व्यक्तीला ह्या भक्तिलता बीजाचं रक्षण करणं आवश्यक आहे, भगवंतांच्या, महान भक्तांच्या प्रती अपराध न होऊ देता. आणि जलसिंचनाबद्दल आपण पाहिलं की कशा प्रकारे श्रवण आणि कीर्तन आवश्यक आहे. आणि हे जर आपण नियमितपणे केलं नाही तर काय होईल की जे तृण आहे, जे वीड्स, गवत आहे, ते पण खूप जास्त वाढत जाईल आणि या धान्याचं जे पीक आहे त्याला व्यवस्थित प्रकारे नरिशमेंट किंवा पोषण मिळणार नाही. आणि अजून भक्तांच्या प्रती अपराध हे एक प्रकारचं तृण आपण पाहिलं. दुसऱ्या प्रकारचं तृण सांगितलेलं आहे की भौतिक विषय वस्तूंच्या उपभोगामध्ये लिप्त होणं किंवा मग्न होणं. अशा प्रकारचं जो भौतिक सुख उपभोग आहे तो पण आपल्याला भक्ती मार्गापासून परावृत्त करतो. आणि दुसरे काही काही तृण सांगितलेले आहेत, जसं की शास्त्रात दिलेल्या आदेशांचं उल्लंघन करणं जाणून बुजून. अशा प्रकारचं कार्य हे निश्चित आपल्याला भक्ती मार्गापासून परावृत्त करतं, बाहेर ढकलतं. आणि एका भक्ताने काळजी घेतली पाहिजे की व्यवस्थित प्रकारे भक्ती लतेचं, त्या रोपाचं, त्याला फेन्सिंग म्हणजे आवरण घालून आणि वेगवेगळ्या प्रकारच्या तृणांपासून त्याचं रक्षण करू नये. आणि या तृणांना वेळेच्या वेळेस बाजूला सारून काढून. आणि अशा प्रकारे भक्ती मार्गाचं पालन केल्याने भक्त स्वतःला पात्र बनवू शकतो भगवत धामाला आणि भगवंतांना प्राप्त करण्यासाठी, भगवंतांच्या बरोबर राहण्यासाठी असा भक्त पात्र होऊ शकतो. तर अशा प्रकारे श्रील प्रभुपादजी तात्पर्यामध्ये सांगत आहेत की अष्टांग योग पद्धतीचं वर्णन जरी खूप खडतर आणि भगवंतांना प्राप्त करण्याची प्रक्रिया जरी खूप दुरस्तर असेल, परंतु भक्ती मार्गाने या साधारण नियमांचं पालन करून, भक्तिलता बीजाचं रोपण करून आणि त्या रोपाची काळजी घेऊन तृणाला वेळेच्या वेळेला काढून आपण भगवंतांना प्राप्त करू शकतो भक्ती मार्गाने पण. आणि हा जो मार्ग आहे तो अष्टांग योग पद्धतीपेक्षा कितीतरी साधा, सरळ आणि सोयीस्कर असा मार्ग आहे. कुणाचा काही प्रश्न आहे का? प्रभुजीच, माताजीच, हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हा माताजी. प्रभूजी, भक्तांनी जर बरोबर वैष्णव अपराध केला तर? मग वैष्णव अपराध करणारे हे भक्त असू की अभक्त असू, त्यांना भक्ती मार्गामध्ये निश्चित अडथळे निर्माण होणार माताजी. ठीक आहे. तर अभक्त असतील तर भक्ती मार्गांना येण्याचा मार्गच बंद होईल आणि बऱ्याच लांब लचक काळापर्यंत. आणि भक्त असेल तर त्या भक्ती मार्गाच्या वाढीमध्ये, प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतील. म्हणजे जी भक्ती मार्गाची क्रिया एका जन्मात पूर्ण करायची आहे त्यासाठी काही शेकडो किंवा हजारो जन्म पण लागू शकतील माताजी. तर दोन्हीसाठी पण अडथळे आहेत, जर भौतिकवादी व्यक्ती असो किंवा भक्त असो. हो प्रभूजी, धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. सर्वांना हे उदाहरण कळालं प्रभूजीच, माताजीच. एका भक्तीच्या ज्या बीजाला जे वर्णन केलेलं आहे, भक्तिलता म्हणजे कशा प्रकारे भक्तीचं रोप हे खूप नाजूक आहे आणि त्यासाठी कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे जेणेकरून ते रोप व्यवस्थित वाढेल आणि नष्ट होणार नाही. कुणाला काही प्रश्न आहे का या मुद्द्यावर? हरे कृष्ण. सर्वांना क्लिअर आहे? तृण कोणत्या गोष्टींना म्हटलंय, जलसिंचन कोणत्या गोष्टींना म्हटलंय, सगळ्यांना क्लिअर आहे? हो प्रभूजी. हो, समजलं प्रभूजी. ठीक ठीक आहे. आपण पुढे जाऊ. श्लोक क्रमांक 31.
तेनात्मनात्मानमुपैति शान्तम् तेनात्मनात्मानमुपैति शान्त आनन्दम् आनन्दमानन्दमयो वसाने आनन्दमानन्दमयो असाने एतां गतिं भागवतीं गतो यः एतां एतां गतिं गतिं गतो यः गतो यः स वै पुनर्नेह विसज्जतेऽङ्ग स वै पुनर्नेह विष्यते कुणाला वाचायचंय का? प्रभुजीज माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रभुजी मी वाचू? क्षितिजा माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. केवळ शुद्ध झालेला मनुष्य आपल्या मूळ स्वरूप स्थितीत पूर्ण आनंद आणि समाधान मिळवून भगवत सान्निध्याचे पूर्णत्व मिळवू शकतो. जो कोणी अशा प्रकारचे भक्तिमय पूर्णत्वाचे पुनरुज्जीवन करण्यास समर्थ असतो तो पुन्हा भौतिक जगाकडे आकृष्ट होत नाही. तसेच तो कधीही पुन्हा परत येत नाही. तात्पर्य: या श्लोकातील गतिम भागवतीम या शब्दांचा अर्थ आपण ध्यानात घेतला पाहिजे. ब्रह्मवादी किंवा निराकारवाद्यांचे ध्येय असलेल्या परब्रह्म पुरुषोत्तमाच्या किरणांमध्ये विलीन होणे म्हणजे भागवती गती नव्हे. भागवत भक्त कधीच भगवंतांच्या निराकार किरणांमध्ये विलीन होणे मान्य करत नाहीत. तर ते चिदाकाशामधील एखाद्या वैकुंठ लोकात भगवंतांचे व्यक्तिशः सान्निध्य प्राप्त करण्याची सदैव आकांक्षा धरतात. अखिल प्राकृत ब्रह्मांडे ही चिदाकाशाचा केवळ एक नगण्य भाग आहे आणि चिदाकाशामध्ये असंख्य वैकुंठ लोक आहेत. यापैकी एखाद्या वैकुंठ लोकामध्ये प्रवेश करणे ही भक्ताची भागवताची गती आहे आणि या वैकुंठ लोकामध्ये भगवंत आपल्या अनंत विस्तारित रूपांद्वारे अगणित विशुद्ध भक्तांच्या सहवासात आनंद उपभोगतात. भौतिक जगातील बद्ध जीवांना भक्तीद्वारे मुक्ती प्राप्त झाल्यावर या वैकुंठ लोकाप्रत उन्नत केले जाते. परंतु नित्यसिद्ध जीवांची संख्या ही भौतिक जगातील बद्ध जीवांपेक्षा फार मोठी आहे आणि वैकुंठातील नित्यमुक्त जीव हे या दुःखपूर्ण भौतिक जगास भेट देण्याची कधीच पर्वा करीत नाहीत. निराकारवादी निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्याची आकांक्षा धरतात. आध्यात्मिक विश्वामध्ये भगवंतांची त्यांच्या साकार रूपामध्ये प्रेममयी सेवा कशी करावी याचे त्यांना ज्ञान नसते. अशा निराकारवाद्यांची तुलना ही नद्यांमध्ये आणि ओढ्यांमध्ये जन्म घेतलेल्या परंतु महासागरामध्ये स्थलांतर करणाऱ्या विशिष्ट प्रकारच्या माशांबरोबर करता येईल. हे मासे समुद्रामध्ये फार काळ राहू शकत नाहीत आणि इंद्रियांच्या तृप्तीची त्यांची गरज त्यांना नद्यांकडे आणि ओढ्यांकडे अंडी घालण्यासाठी परत आणते. त्याचप्रमाणे भौतिकवादी जेव्हा मर्यादित भौतिक जगामध्ये सुख भोगण्याच्या प्रयत्नात वैफल्यग्रस्त होतो तेव्हा तो कारणार्णव मध्ये किंवा निराकार ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन निराकार मोक्ष प्राप्त करतो. तथापि कारणार्णव तसेच निराकार ब्रह्मज्योतीची इंद्रियांच्या संलग्नतेसाठी किंवा सहवासासाठी श्रेष्ठ असा कोणताही रस देऊ शकत नसल्यामुळे निराकारवाद्याचे या मर्यादित भौतिक जगामध्ये पुन्हा पतन होते आणि तो जन्ममृत्यूच्या फेऱ्यातही गुंतला जातो. इंद्रियांच्या संलग्नतेच्या अविभाज्य इच्छेमुळेच तो पुन्हा या ठिकाणी खेचला जातो. परंतु जो भक्त आपल्या इंद्रियांना दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न करून भगवद्धामात प्रवेश करतो आणि त्या ठिकाणी मुक्त जीवांबरोबर व भगवंतांबरोबर संग करतो, तो मर्यादित भौतिक जगाच्या वातावरणाकडे पुन्हा कधीच आकृष्ट होत नाही. भगवद्गीतेत 8.15 याची पुष्टी करताना भगवंत म्हणतात, महात्मेजन किंवा भक्तियोगी माझ्या सहवासाची प्राप्ती केल्यावर या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत. म्हणूनच जीवनाची परमसिद्धी म्हणजे केवळ त्यांचे सान्निध्य प्राप्त करणे होय, इतर काही नाही. भक्तियोगी हा पूर्णपणे भगवंतांच्या सेवेत संलग्न झालेला असल्यामुळे त्याला ज्ञान किंवा योग यासारख्या मोक्षप्राप्ती करून देणाऱ्या इतर कोणत्याही मार्गांचे आकर्षण नसते. शुद्ध भक्त म्हणजे पूर्णपणे भगवत सेवेत समर्पित झालेला भक्त होय.
या श्लोकामध्ये शांतम आणि आनंदम असे आणखीन 2 महत्वपूर्ण शब्द आहेत व ते दर्शवतात की भगवंतांची भक्तिपूर्ण सेवा ही भक्ताला खरोखरच शांती आणि समाधान या 2 महत्वपूर्ण गोष्टी प्रदान करू शकते. निराकारवादी हा परमतत्वाशी एक होण्यासाठी इच्छुक असतो किंवा दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर त्याला स्वतःच परमतत्व होण्याची इच्छा असते. परंतु ही तर एक कल्पनाच आहे. अष्टांग योगांवर विविध प्रकारच्या सिद्धींचे ओझे असल्यामुळे ते शांत किंवा समाधानीही नसतात. म्हणून निराकारवादी व योगी या दोघांनाही खरी शांती आणि समाधान प्राप्त होत नाही. परंतु भक्त मात्र परमपूर्णाच्या सान्निध्यात असल्यामुळे त्याला परिपूर्ण शांती व समाधान मिळते. यास्तव परमतत्वामध्ये विलीन होण्याचे किंवा सिद्धी प्राप्त करण्याचे भक्तास मुळीच आकर्षण नसते. भगवत प्रेमाची प्राप्ती म्हणजे सर्व प्रकारच्या प्रलोभनांपासून पूर्ण स्वातंत्र्य होय. बद्ध जीवाला अनेक प्रकारच्या आकांक्षा असतात. उदाहरणार्थ धार्मिक होणे, श्रीमंत बनणे, सर्वश्रेष्ठ भोक्ता होणे किंवा स्वतःच परमेश्वर होणे किंवा योग्याप्रमाणे सामर्थ्यशाली होणे व काहीही मिळवणे वा काहीही करणे. परंतु आपले सुप्तावस्थेतील भगवत प्रेम पुनर्जागृत करण्याची इच्छा असणाऱ्या नवोदित भक्ताने या सर्व आकांक्षाचा त्याग केला पाहिजे. अशुद्ध भक्त मात्र भक्तीच्या पूर्णत्वाने वर उल्लेखिलेल्या सर्व गोष्टी मिळवण्याची इच्छा करतो. परंतु शुद्ध भक्तामध्ये उपरोक्त कल्मशांचा लवलेशही नसतो. उपरोक्त कल्मशे ही भौतिक कामना, निराकारवादी तर्क आणि सिद्धी प्राप्त करणे या गोष्टींच्या प्रभावामुळे निर्माण होतात. विशुद्ध भक्तीद्वारे अर्थात आपल्या प्रेमाच्या विषयाकरिता भगवंतांकरिता प्रेमाचा चाकर बनून मनुष्य भगवत प्रेमाचा स्तर प्राप्त करू शकतो. स्पष्ट रूपात सांगायचे तर जर मनुष्याला भगवत प्रेम प्राप्त करायचे असेल तर त्याने भौतिक सुखोपभोगाच्या सर्व कामनांचा त्याग केला पाहिजे. इतर देवदेवतांची उपासना करण्यापासून दूर राहिले पाहिजे आणि केवळ पुरुषोत्तम भगवंतांचेच पूजन करण्यात स्वतःला समर्पित केले पाहिजे. त्याने परमेश्वराशी एक होण्याची मूर्ख कल्पना सोडून दिली पाहिजे. तसेच या जगाची खोटी प्रतिष्ठा मिळवण्यासाठी काही अद्भुत शक्ती प्राप्त करण्याची इच्छा धरू नये. शुद्ध भक्त हा प्रत्युपकाराची मुळीच अपेक्षा न करता भगवंतांची अनुकूल भावाने सेवा करीत असतो. यामुळे या श्लोकामध्ये सांगितलेल्या शांतम आणि आनंदम या अवस्था किंवा भगवत प्रेम त्याला प्राप्त होते. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर या श्लोकामध्ये महत्वाचा शब्द आहे भागवतीम गतो, की विशेषतः भक्तांबद्दल असं सांगितलेलं आहे की 3 प्रकारचे अध्यात्मवादी आहेत. एक आहेत निराकारवादी किंवा ज्यांना ब्रह्मवादी पण म्हटलं जातं. दुसरे आहेत जे ज्ञानी आहेत, जे की ज्ञान मार्गाचं योग मार्गाचं पालन करत आहेत, अष्टांग योग मार्गाचं. तर ज्ञानी, योगी आणि तिसरे आहेत भक्त. तर यांच्यापैकी जे ज्ञानी आहेत आणि जे योगी आहेत, अष्टांग योग पद्धतीचं पालन करणारे आहेत आणि जे ज्ञान मार्गाचं पालन करणारे आहेत, ते जास्तीत जास्त भगवंतांचं जे ब्रह्मज्योती आहे, जे की त्यांच्या शरीरातून निघणारा प्रकाश आहे, त्यापर्यंत जाऊ शकतात आणि त्याच्या पलीकडे केवळ आणि केवळ भक्त भगवत धामाला प्राप्त करू शकतात. ब्रह्मवादी किंवा ज्ञानी ज्यांना आपण म्हणतो किंवा योगी हे भगवंतांचा भगवत धाम प्राप्त करू शकत नाहीत. तर ह्या भागवत गतीबद्दल श्रील प्रभुपादजी तात्पर्यामध्ये सांगत आहेत की केवळ असे भक्तच जे भगवत धामाला प्राप्त करू शकतात, ते पुन्हा या पृथ्वी लोकावर त्यांना परत यावं लागत नाही. परंतु अशा प्रकारचे जे दुसरे अध्यात्मवादी आहेत, मग ते ज्ञान मार्गावरचे असू किंवा अष्टांग योग मार्गावरचे असू, त्यांना या भौतिक जगामध्ये परत यावं लागतं. आणि भगवद्गीतेमध्ये याच्या संबंधित बरेच श्लोक आहेत. त्याच्यापैकी एक श्रील प्रभुपादजी इथे देतात. 8वा अध्याय आणि 15वा श्लोक. तर या श्लोकामध्ये भगवंत सांगतात, माम उपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम न आपनुवन्ति महात्मान संसिद्धिम परमाम गतः, की असे महात्मा, असे महान भक्त जे की भगवत धामाला प्राप्त करतात,
पुन्हा ह्या पृथ्वी लोकावर त्यांना पुनर्जन्म घ्यायची गरज पडत नाही. कशा प्रकारच्या पृथ्वी लोकावर? जे की दुःखालय आहे, दुःखाने भरलेलं आहे आणि अशाश्वत म्हणजे नश्वर आहे. काही काळापुरतं राहतं आणि पुन्हा त्याचा प्रलय होतो, विनाश होतो आणि पुन्हा त्याची निर्मिती होते. तर अशा भौतिक जगापासून जे महान भक्त आहेत त्यांना या भौतिक जगामध्ये परत येण्याची गरज नाही पडत, ज्यावेळेस ते भगवत धामाला प्राप्त करतात. माम उपेत्य म्हणजे भगवत धाम प्राप्त केल्यानंतर, अशा परमगतीला प्राप्त केल्यानंतर. मग कोण परत येण्याची शक्यता असते? जे की ब्रह्म मार्गावर म्हणजे ज्ञान मार्गावर किंवा निराकारवादी मार्गाचं पालन करणारे आहेत किंवा जे अष्टांग योग पद्धतीचं पालन करणारे आहेत, जे की भगवंतांच्या ब्रह्मज्योतीपर्यंत पोहोचू शकतात, परंतु त्यानंतर जर भक्ती स्तरावर आले नाहीत तर त्यांचं अधःपतन पुन्हा या पृथ्वी तलावर होण्याची खूप जास्त शक्यता असते. आणि भगवद्गीता ते सांगते की अशा ब्रह्मज्योतीच्या स्तरावर जाऊन पण त्यांचं अधःपतन पुन्हा पृथ्वी लोकावर त्यांना यावं लागू शकतं भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी. आणि अशा भक्तांसाठी सांगितलं जातं, एक श्लोक दाखवतो तुम्हाला मी, नंतर आपण तात्पर्यावर जाऊ. कृपया आपण सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा. हा चैतन्य चरितामृत मध्ये मध्यलीलेमध्ये 19वा अध्याय 149वा श्लोक आहे. कृष्ण भक्त निष्काम अतएव शांत, कृष्ण कृष्ण भक्त निष्काम अतएव शांत भुक्ती मुक्ती सिद्धी कामी सकली अशांत. भुक्ती मुक्ती सिद्धी कामी सकली सकली अशांत. तर या श्लोकामध्ये श्रील कृष्णदास कविराज गोस्वामी सांगतात की फक्त जो भक्ती मार्गावर आहे, भगवंतांच्या भक्ती मार्गाचं पालन करणारा व्यक्ती आहे, केवळ तोच जीवनामध्ये खऱ्या प्रकारे संतुष्टी, शांतता, समाधान प्राप्त करू शकतो. आणि बाकीच्या अध्यात्म मार्गाचं पालन करणारे, मग ते मुक्ती मार्गाचं पालन करणारे ज्ञानीज असू किंवा वेगवेगळ्या अष्टांग योग मार्गाचं पालन करून योग सिद्धी प्राप्त करणारे अष्टांग योगी असू किंवा भुक्ती आणि कामी म्हणजे भौतिक लाभाची अभिलाषा करणारे कर्मीच असू, अशा सर्व कर्मी, ज्ञानी किंवा योगी व्यक्तींना खरी शांतता आणि समाधान प्राप्त होऊ शकत नाही. चैतन्य चरितामृत मध्ये सांगतं, भुक्ती मुक्ती सिद्धी कामी सकली अशांत. म्हणजे भक्ती सोडून बाकीच्या अध्यात्मवादी मार्गाचं पालन करून पण व्यक्तीला खऱ्या प्रकारे समाधान पूर्णपणे प्राप्त होऊ शकत नाही. केवळ आणि केवळ भगवंतांच्या भक्ती मार्गानेच आपण खऱ्या प्रकारे संतुष्टी प्राप्त करू शकतो. त्याच्यामुळे अशा भक्तासाठी कोणती काळजी घेणं आवश्यक आहे? 2 गोष्टींची, की भौतिक सुख उपभोगाच्या ज्या इच्छा आहेत त्यांच्याकडे मन विचलित न होऊ देणं खूप आवश्यक आहे. आणि दुसरं आहे निराकारवादी किंवा भगवंतांचं जे निराकार स्तरावर भगवंतांचं जे जाणून घेणं आहे त्याच्याप्रती पण आकृष्ट न होणं आवश्यक आहे. जर भगवंतांच्या सच्चित आनंद व्यक्तिशः रूपाच्या सेवेमध्ये जर आपण जोडलेलो राहिलो तर निश्चित आपल्या पण जीवनामध्ये भागवतात सांगितल्याप्रमाणे शांती आणि आनंद या दोन्ही गोष्टी प्राप्त होतील. भागवतात सांगितल्याप्रमाणे किंवा चैतन्य चरितामृत मध्ये सांगितल्याप्रमाणे. आणि दुसरे जे भौतिक लाभाच्या पाठीमागे पळणारे आहेत किंवा जे योग मार्गाचं पालन करणारे आहेत किंवा जे ज्ञान मार्गाचं पालन करणारे आहेत, चैतन्य चरितामृत मध्ये सांगते की ते सर्व अशांत म्हणजे त्यांना खऱ्या प्रकारे संतुष्टी प्राप्त होऊ शकत नाही. तर इथे आपण आज थांबू. प्रभुजीज माताजी, हरे कृष्ण. कुणाचा काही प्रश्न आहे का? हरे हरे कृष्ण. कृष्ण प्रभुजी. हा माताजी, हरे कृष्ण. प्रभुजी, एक 114 पानावर एक शब्द आहे,
हा कारणार्णव आणि तसेच ब्रह्मज्योतीमध्ये विलीन. मग कारणार्णव सागर हा आपण महाविष्णूंबद्दल उल्लेख करतो. हो मग तो इथे कसा काय म्हणजे निराकार ब्रह्मज्योतीमध्ये? हा तर एक मिनिट हा हे जे 14 ग्रहलोक आहेत माताजी, ह्या 14 ग्रहलोकांचं बनून काय बनतं? एक ब्रह्मांड बनतं. आणि असे हजारो लाखो ब्रह्मांड हे कारणार्णव जलामध्ये म्हणजे महाविष्णूंच्या शरीरातून निर्माण निघणाऱ्या द्रवातून जो सागर बनलेला आहे, त्या महाविष्णूंच्या सागरामध्ये किंवा कारणार्णव जलामध्ये असे हजारो लाखो ब्रह्मांड हे तरंगत राहतात. आणि या कारणार्णव जलाच्याही पलीकडे आध्यात्मिक जगत आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर भगवंतांच्या शरीरातून निघणारा प्रकाश ब्रह्मज्योती आहे. आणि त्या ब्रह्मज्योतीच्या आतमध्ये वेगवेगळे वैकुंठ लोक आणि वैकुंठ लोकामध्ये सर्वश्रेष्ठ गोलोक वृंदावन आहे. तर ज्या वेळेस एखादा योगी हा अष्टांग योग मार्गाचं पालन करून या ब्रह्मलोकाच्या सत्यलोकाच्या ब्रह्मांडाच्याही पलीकडे जातो, त्यावेळेस सर्व आवरणांना पार करून भगवंत महाविष्णूंच्या शरीरातून निघणाऱ्या द्रव, कारणार्णव जल आणि त्याच्यानंतर ब्रह्मज्योती त्याच्यामध्ये प्रवेश आणि ब्रह्मज्योतीनंतर वैकुंठ लोकामध्ये प्रवेश करतो माताजी. तर तीनही विष्णू जे आहेत, महाविष्णू, गर्भोदक्षाय विष्णू आणि क्षीरोदक्षाय विष्णू, यांचं कार्याचा जो प्रदेश आहे तो भौतिक जगतामध्येच आहे, आध्यात्मिक जगतामध्ये नाहीये माताजी. ठीक आहे. तर अशा प्रकारचे निराकारवादी लोक, ब्रह्मवादी लोक किंवा अष्टांग योग पद्धतीचे पालन करणारे जे अष्टांग योगी आहेत, ते पण या कारणार्णव सागरामध्ये किंवा याच्या पलीकडे जे ब्रह्मज्योती आहे तिथेच अडकू शकतात, वैकुंठ लोकाला प्राप्त करू शकत नाही. ठीक आहे माताजी. तर कारणार्णव सागर हा आध्यात्मिक जगतात नाहीये, तर भौतिक जगतामध्येच आहेत तीनही विष्णू. हरे कृष्ण. सुषमा माताजी. हरे कृष्ण. समजलं प्रभूजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. कुणाचा अजून काही प्रश्न आहे का प्रभूजीज, माताजीज? हरे कृष्ण प्रभू. हरे कृष्ण. किरण जाधव प्रभूजी. येस प्रभू. इथे एक चिदाकाश हा एक शब्द आहे. हो हो चिदाकाश आणि हो चिदाकाश हे वैकुंठ लोक हे अनेक असंख्य वैकुंठ लोक आहेत असा जो हो उल्लेख आहे. हो तर आतापर्यंत म्हणजे माझा समज म्हणजे असा होता की वैकुंठ लोक एकच, एकच आहे. गोलोक एक आणि वैकुंठ लोक एक, त्यानंतर महाविष्णू आणि त्यांच्या रंध्रातून पूर्ण होणारे बहुतेक सर्व ब्रह्मांड असं होतं. तर याचं जरा मला जरासं लक्षात आलं नाही व्यवस्थित. एकच मिनिट हा प्रभूजी. की श्रीमद भागवताचा जर पहिला स्कंद आपण पाहिला ना प्रभूजी, तर त्याच्यामध्ये ही जी, एक मिनिट, हा जो फोटो आहे तो खूप चांगल्या प्रकारे अजून तिथे दाखवलेला आहे पहिल्या स्कंदामध्ये. तर हे जे वेगवेगळे लोक दिसतात आपल्याला, गोलोक वृंदावन हे एका कमळाच्या आकाराचं सांगितलंय भागवतामध्ये. आणि त्या शाश्वत चिदानंद अवकाशामध्ये वेगवेगळे वैकुंठ लोक आहेत, जिथे भगवंतांचे वेगवेगळे अवतार हे उपस्थित आहेत. जसं की संकर्षण, वसुदेव, अनिरुद्ध, प्रद्युम्न, नरसिंह आणि वामन आणि इत्यादी वेगवेगळ्या प्रकारचे अवतार हे त्या वैकुंठ लोकांमध्ये स्थित आहेत. तर एक शुद्ध भक्त त्याच्या भावाप्रमाणे कशा प्रकारे भक्ती मार्गामध्ये भगवंतांशी तो संलग्न आहे, या वेगवेगळ्या वैकुंठ लोकांपैकी एका वैकुंठ लोकाला प्राप्त करू शकतो, किंवा जो सर्वात श्रेष्ठ आध्यात्मिक जगतातला ग्रह आहे गोलोक वृंदावन, त्याला प्राप्त करू शकतो. तर गोलोक वृंदावन हे एक आहे, परंतु वैकुंठ लोक हे असंख्य आहेत आध्यात्मिक जगतामध्ये. हो प्रभूजी. ठीक आहे. हरे कृष्ण. आणि ह्या तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादजी पण सांगतात की या आध्यात्मिक जगतातले जे रहिवासी आहेत, भौतिक जगातील रहिवाशांपेक्षा कितीतरी अधिक प्रमाणात आहेत.
याचा अर्थ मी जे नेहमी उदाहरण देतो की आपण डिफॉल्टर आहोत. डिफॉल्टर म्हणजे वर्गातून खोड्या केल्यामुळे बाहेर काढलेले जे मुलं असतात ते कमी असतात सामान्यतः, आणि अभ्यासू मुलं हे वर्गामध्ये जास्त प्रमाणात आहेत. तर त्याचप्रमाणे आध्यात्मिक जगतामध्ये जे मुक्त आत्मे आहेत, भगवंतांसोबत निवास करणारे, ते कितीतरी अधिक नंबरमध्ये, प्रमाणामध्ये आहेत. आणि आपल्यासारखे जीव जे भगवंतांपासून विमुख होऊन या भौतिक जगात आलेले आहेत, ते कितीतरी कमी प्रमाणात आहेत. क्लिअर आहे का प्रभूजीज, माताजीज? हरे हो कृष्ण. yes. हरे कृष्ण प्रभूजी. हा, हा. ते छोटे छोटे जे विष्णूंचे जे लोक सांगितले ते ब्रह्मांड आहेत छोटे छोटे. ब्रह्मांड नाही, मग हे आध्यात्मिक जगत आहे माताजी. हे बघा, या ब्रह्मांडांच्या पलीकडे आवरण वेगवेगळे, आणि त्या आवरणांच्या पलीकडे आध्यात्मिक जगत. त्या आध्यात्मिक जगतामध्ये खूप सारे वैकुंठ लोक आणि एक गोलोक वृंदावन. तर हे आध्यात्मिक छोटे छोटे वैकुंठ लोक आहेत. वैकुंठ लोक आहेत, बरोबर आहे. ब्रह्मांड अच्छा, नाहीये. हो हो हो, समजलं प्रभूजी. ठीक आहे. ब्रह्मांड हे भौतिक जगतामध्ये आहेत. ते पण कारणोदक सागरामध्ये आहेत आणि असंख्य ब्रह्मांड आहेत. ठीक आहे. हरे ओके, कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजी, माताजी? हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. यस माताजी. प्रभूजी, या संपूर्ण एका चार्टवर एकदा एक सेशन घ्याल का, म्हणजे सगळं चालेल. व्यवस्थित समजेल? चालेल चालेल माताजी. मला तो असा चार्ट आधी शोधून काढू द्या. माझ्यामध्ये आहे, त्याला थोडं झूम इन आणि झूम आउट करून दाखवावं लागेल की कशा प्रकारे सृष्टीची रचना बनलेली आहे. भौतिक जगत, त्याचे आवरण, आणि त्याच्या पलीकडे आध्यात्मिक जगत आणि त्याच्यातले ग्रह. निश्चित आपण याच्यावर बरोबर. मला शोधून हा. काढतो मग. आणि त्याचसोबत अवतार पण कळतील म्हणजे. हा, तर याबाबतच एक छोटीशी नोट अशी की भागवतामध्ये सांगितलंय की भगवंतांचे अवतार म्हणजे वेगवेगळ्या समुद्राच्या लाटांसारखे. ज्याप्रमाणे लाटा ह्या असंख्य आहेत, अशा प्रकारे अवतार हे पण असंख्य आहेत. परंतु त्याच्यापैकी जे प्रमुख आहेत त्यांची सूची दिलेली आहे भागवतामध्ये. ते तेवढे पाहू शकतो आपण. ठीक हो, आहे. चालेल. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. आणि हरे कृष्ण. भगवंतांच्या अवतारांप्रमाणेच वैकुंठ लोक पण असंख्य आहेत आध्यात्मिक जगतामध्ये. आणि आध्यात्मिक जगत हे भौतिक जगतापेक्षा 3 पटीने मोठं सांगितलेलं आहे. म्हणजे भौतिक जगत जर 1/4 असेल, तर आध्यात्मिक जगत हे 3/4 आहे, 75%. म्हणजे गोलोक पण खूप आहेत का प्रभूजी, की गोलोक एकच आहे? गोलोक एकच आहे, वैकुंठ लोक अनेक आहेत. हरे कृष्ण. ठीक आहे. हरे कृष्ण. तर खूप खूप धन्यवाद. एक अनाउन्समेंट होती फक्त, की श्रील प्रभुपादांचे एक वरिष्ठ शिष्य परमपूज्य भक्तिमार्ग स्वामी महाराज सध्या पुण्यामध्ये आलेले आहेत. आणि उद्या सकाळी पुण्यामध्ये एक सेंटर आहे, इस्कॉन BCEC, भक्तिवेदांत सेंटर फॉर एज्युकेशन अँड कल्चर, विशालनगर, पिंपळे निलखमध्ये आहे. तर माझा अजून चलविचल चालू आहे. मला महाराजांचा क्लास नाही मिस करायचा, परंतु इथे पण आपला सेशन आहे 10ला आणि त्यानंतर पण काही कमिटमेंट आहेत. तर मी अजून ठरवलेलं नाही की प्रत्यक्षात तिथे त्या ठिकाणी ड्राईव्ह करून सकाळी जायचं, कारण ते 30 किलोमीटर दूर आहे, का ऑनलाईन अटेंड करायचा महाराजांचा क्लास. तर जर माझं प्रत्यक्षात जायचं ठरलं तर आपला सेशन सकाळच्या ऐवजी दुपारी ठेवू. मी तसं अनाउन्समेंट करेल. ठीक आहे प्रभूजीज, माताजीज. कारण परत येण्यासाठी 1-1.5 तास तरी लागेल किमान तिथून. आणि जर ऑनलाईन अटेंड करत असेल तर मग प्रत्यक्षात जाण्याचं काही होणार नाही मग. तर मी तसं, जर आपला सेशन सकाळच्या ऐवजी दुपारी होणार असेल तर सांगेल मी. हरे कृष्ण. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. वैष्णव ठाकुर की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. सादर प्रणाम हरे प्रभूजी. कृष्ण प्रभूजी. सादर हरे प्रणाम. कृष्ण. दंडवत माताजी.